अनंत टीदे रिफ्रेश हमी। सावंतवाडी तालुका काँग्रेस कमिटीची सभा संपन्न झाली। या सभेमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची उमेदवारी विलास गावडे यांना मिळावी असा एकमुखी ठराव सर्वानुमते सावंतवाडी तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे। तसंच नवीन मतदार नाव नोंदणीबाबत आढावा, सरकार विरोधात मागील 3 महिन्यात होणाऱ्या आंदोलनाबाबत आढावा व नियोजन, सोशल इंजिनिअरिंग बूथ कमिटी व BLA वर पक्ष बांधणी संदर्भात आढावा घेण्यात आला। यावेळी सावंतवाडी तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी इंसुलीतील शिवासोमा गावडे तर तांबोळी पंचायत समिती मतदारसंघाच्या अध्यक्षपदी भाऊसाहेब विश्वासराव देसाई यांची नियुक्ती करण्यात आली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।